Hello friends, welcome to Chef Pranita's Choice Kitchen. So today I am going to show you how to make butterscotch cake. Butterscotch cake कसा बनवायचा ते मी तुम्हाला आज दाखवणार आहे. तेही एकदम सोप्या पद्धतीने आणि तुमच्या घरी अवेलेबल असतील त्या इंग्रेडिएंट्स मध्ये मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे जे इझिली मार्केट मध्ये अवेलेबल असतात. बटरस्कॉच केक हा प्रत्येकाला खूप आवडतो. आईस्क्रीम असो वा केक, आपण बटरस्कॉच हा फ्लेवर आपल्याला खूप आवडतो. त्यामुळे स्पेशली मी तुमच्यासाठी बटरस्कॉच केक घेऊन आलेली आहे. आता टाइम वेस्ट न करता पटकन रेसिपीला स्टार्ट करू. पण त्याआधी एक गोष्ट सांगायची नेहमीप्रमाणे, ती म्हणजे व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, एंडपर्यंत बघा, म्हणजे रेसिपी काय आहे हे तुम्हाला कळेल. चला तर मग आपण आता जाऊ किचनकडे आणि पटकन रेसिपीला स्टार्ट करू. ते केक पॅन घेतलेला आहे आणि त्याच्यावर मी बटर पेपर लावून घेतलेला आहे आणि त्यावर ऑइल स्प्रेड केलेलं आहे मी. आता हे आपण बाजूला ठेवून देणार आहोत आणि केकचं बॅटर बनवण्याची प्रोसेस चालू करणार आहोत. आहे त्यात मी आता 1 कप मी इथे तेल टाकून घेणार आहे. ऑइल, कुठलंही ऑइल तुम्ही वापरू शकता, व्हेजिटेबल ऑइल वगैरे. त्यामध्ये आता आपण शुगर पावडर टाकणार आहोत. त्यात मी आतली अर्धी पावडर शुगर पावडर टाकून घेणार आहे आधी आणि हे चांगलं आपण मिक्स करून घ्यायचंय. करून घेणार आहे. झालेला आहे. मी आता आपण बटरस्कॉच केक बनवतोय, तर आपण बटरस्कॉच इसेन्स मी इथे घेतलेला आहे, ते घालून देणार आहे 1 चमच मी इथे. जास्त पण नाही घालायचं, 1 चमचच घालायचंय. त्यानंतर आपण पुन्हा एकदा हे सगळं मिक्स करून घ्यायचंय. मैदा घालणार आहे. त्यानंतर मी इथे मिल्क पावडर घेतले 1/2 कप, ती घालून घेते. आपली जी मगाशी उरलेली आपली शुगर पावडर होती ती घालून घेणार आहे. चवीनुसार तुम्ही घालायची. गोड कमी तुम्हाला आवडत असेल तर कमी असेल तरी सुद्धा चालेल. त्यानंतर आपण यामध्ये 1 चमच मी इथे बेकिंग पावडर घालणार आहे. 1 चमच बेकिंग सोडा आणि हे मिक्स करून घ्यायचं आहे आपण. त्यात मी आता थोडं थोडं करून दूध घालणार आहे. दूध एकदम जास्त पण गार नाही घ्यायचंय आणि गरम दूध तर अजिबातच नाही वापरायचंय. थोडं थोडं दूध मी घालून हे मिक्स करून घेणार आहे. यात आपण सोडा घातलाय त्यामुळे एकदम हलवत याला मिक्स करा. जास्त पण जोरात फेटू नका याला. मी आता उरलेलं दूध सुद्धा यात ओतून घेणार आहे आणि आपण चांगलं मिक्स करून घ्यायचं आता. ते पण मी घालून घेते. 1 कप दूध आपल्याला लागलेलं आहे. विनेगर घालून घेऊ 1 चमच. जास्त नाही घालायचं, 1च चमच घालायचं विनेगर. विनेगर नसेल आणि नाही घातलं तरी सुद्धा चालेल. तुम्ही लिंबू पिळला तरी सुद्धा काही प्रॉब्लेम नाही. हे मिक्स करून घेऊ आता आपण. तुम्ही बघू शकता आपलं केकचं बॅटर रेडी झालेलं आहे. याची थिकनेस एकदम पण पातळ नाही केलेली आहे. बरोबर 1 कप दूध आपल्याला इकडे लागलेलं आहे. आता आपण पुढची प्रोसेस करू. बनवून घेतलेलं केकचं बॅटर आपण यात ओतून घेणार आहोत. पूर्णपणे ओतून घ्या नीट एकदम. तुमच्याकडे जर बटर पेपर नसेल अवेलेबल तर तुम्ही तेल लावून त्यावर मैदा थोडासा स्प्रेड केला तरी सुद्धा चालेल. तुमचा केक नाही चिपकणार मग. आणि तुमच्या
तुमच्याकडे केक पॅन नसेल तर तुम्ही स्टीलचं भांडं घेतलं तरी सुद्धा काही प्रॉब्लेम नाही. मी आता हे ओतून घेतलेलं आहे सगळं यात चांगल्या प्रकारे आणि मी आता 2 वेळा टॅप करणार आहे म्हणजे यातले जे एअर बबल्स आहेत ते निघून जातील. आपला केक बॅटर रेडी झालेला आहे. आपण याला बेक करणार आहोत. घेतलेली आहे त्यात मी हा स्टँड ठेवणार आहे आणि हे 10 मिनिटं आपण प्रीहीट होण्यासाठी ठेवून घेणार आहोत बाजूला. गॅस मीडियम फ्लेमवर ठेवायचा आहे. 10 मिनिटात आपण हे प्रीहीट होण्यासाठी ठेवणार आहोत. आता आपण केक बेक करायला ठेवणार आहोत. काही खाली मीठ वगैरे घातलेलं नाहीये, नुसता स्टँड ठेवलेला आहे. तुमच्याकडे स्टँड नसेल तर तुम्ही प्लेट ठेवली तरी सुद्धा चालेल. आता आपण हे 30 मिनिट्स आपण आता हे बेक होण्यासाठी ठेवून देणार आहे. आणि जर तुम्ही ओव्हनमध्ये जर बेक करत असाल तर 180 डिग्री त्याचं तुम्ही टेम्परेचर ठेवूनच बेक करा. आता तुम्ही बघू शकता आपला केक किती मस्त फुगलाय, एकदम स्पॉन्जी झालाय केक. मी आतमध्ये आता चाकू थोडासा असा यात हात घालून दाखवते. पूर्ण क्लीन आलाय म्हणजे आपला केक बेक झालेला आहे. आता मी गॅस बंद केलाय आणि हे थंड होण्यासाठी बाजूला ठेवून देणार आहे थोड्या वेळासाठी. आपला केक रेडी झालेला आहे. किती स्पॉन्जी झालाय आपला केक. आता आपण व्हिप क्रीम घेतलेली आहे आणि हे भांडं मी एकदम थंड करून घेतलेलं होतं आणि खाली मी याच्या आईस क्यूब्स टाकलेले आहेत थोड्या. आणि आता आपण याच्या सहाय्याने हे मिक्स करून घेणार आहोत आणि नॉनस्टॉप आपण हे हलवत राहायचंय, मिक्स करत राहायचंय. असं 30 मिनिट्स आपण नॉनस्टॉप मिक्स करत राहायचंय म्हणजे आपली व्हिप क्रीम जी आहे ती रेडी होईल. फेटून घ्यायचंय, एकदम मिक्स करून घ्यायचंय 30 मिनिट्स. आपण ताक बनवताना जसं आपण ताक मिक्स करत असतो तशाच पद्धतीने हे करायचंय नॉनस्टॉप. स्पीड आपली कमी जास्त करायची आहे. तुम्ही बघू शकता मी घेतलेलं तेव्हा किती क्वांटिटी होती आणि आता किती झाले. पडत नाहीये. अजून थोडं आपल्याला याला फिरवावं लागणार आहे. त्याच्या आधी मी इथे पिठी साखर घालून घेते थोडीशी आणि मी इथे बटरस्कॉच इसेन्स परत थोडंसं घालून घेणार आहे. आणि आता हे आपण पुन्हा 10 मिनिटं आपण हे असं फिरवणार आहोत. आपली क्रीम रेडी झालेली आहे, पडत नाहीये म्हणजे आपली क्रीम रेडी झालेली आहे. आता आपण लास्ट फायनल प्रोसेस करू. केक तयार करून घेतलेले आहे. त्याच्यावर मी हे शुगर वॉटर करून घेतलेलं आहे ते ओतून घेणार आहे. थोडं थोडं घालून घ्यायचं सगळीकडे. त्यानंतर आपण याच्यावर ही क्रीम घालून घेणार आहोत. पसरवून घ्यायची. आता मी यावर अजून एक लेयर ठेवणार आहे. लेयर ठेवून घेतली मी आणि आता मी याच्यावर परत जे आपण बनवून घेतलेलं आहे वॉटर केलेलं आहे ते सुद्धा आपण याच्यावर घालून घेणार. परत सगळीकडे घालून घ्यायचंय. आणि परत आपण यावर क्रीम घालणार आहोत. चांगली पसरवून घेऊया. केक बनवताना ही स्टेप खूप इम्पॉर्टंट असते. एकदम हलगत एकदम क्रीम याला पसरवून घ्यायची.
बघितलीस मी आता डिश सर्व करून दाखवली. एकदम मस्त आपला बटरस्कॉच केक रेडी झालेला आहे. टेस्टला सुद्धा अप्रतिम झालेला आहे. सो आता टाइम वेस्ट न करता पटकन तुम्ही सुद्धा घरी ट्राय करून बघा आणि मला सांगा कमेंट बॉक्समध्ये की तुमची रेसिपी सुद्धा कशी झाली. आणि एखादी तुम्हाला आणखीन नवीन रेसिपी हवी असेल तर ते सुद्धा तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. आणि आपण पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपी सोबत. पण त्याआधी मला एक गोष्ट सांगायची ती म्हणजे आमच्या इंस्टा पेजला आणि फेसबुक पेजला सुद्धा फॉलो करायला विसरू नका. आणि मी ह्याची लिंक सुद्धा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे आणि पूर्ण रेसिपी कशी करायची ते सुद्धा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये खाली मेन्शन केलेलं आहे. सो डोंट वरी अबाउट इट. पुन्हा भेटू आपण अशाच एका नवीन रेसिपी सोबत. आत्तासाठी थँक्यू अँड थँक्स फॉर वॉचिंग माय टुडेज व्हिडिओ.